Hare Krishna Hare, Mataji, can I leave? yes. Yes, Hare Hare Krishna Krishna. Mataji, thank you. हरे कृष्णा. आता आज आपण 17वा अध्याय करतोय, श्रद्धात्रय विभाग योग. आता इकडे कृष्ण या अध्यायात श्रद्धेबद्दल आपल्याला खूप काही माहिती देणार आहे, तर ती ऐकूया. पण त्या अगोदर मंगलाचरण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामीन इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण श्रद्धेबद्दल कृष्ण काय सांगणार आहे अर्जुनाला ते ऐकूया. पण प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय बरं का, त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण नमस्कार करूया. इकडे हे वृंदावनातले कृष्ण आहेत बरं का. त्यांची नावं एक गोविंदजी, एक मदन मोहन आणि एकाचं नाव मी नेहमी विसरते, आता लक्षात ठेवीन नेक्स्ट टाइम. कृपामूर्ती श्रीला प्रभुपाद यांना सुद्धा आपण नमस्कार करूया, यांचे आशीर्वाद घेऊया आणि हा अध्याय चालू करूया. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला, या सगळ्या स्लाइड्स केल्या, तर नामानिष्ठ प्रभूजी आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेन केलं, या दोघांनाही माझा साष्टांग नमस्कार. त्याचप्रमाणे को-होस्ट, ऍडमिन्स, कीर्तन करायला येतात किंवा इकडे मी ज्यांच्या घरातून क्लास घेते त्या पूर्वाताई, त्या सर्वांना मनापासून धन्यवाद आणि प्रणाम. आता चालू करते वर्ग. आता कालचं आपण एक रिकॅप बघूया की काल आपण काय केलं. कृष्णाने अर्जुनाला सांगितलं दैवी गुण कुठले, राक्षसी गुण कुठले. मग राक्षसी स्वभावाबद्दल कृष्णाने बरंच काही आपल्याला सांगितलेलं आहे आणि दैवी गुण हे 26 गुण कृष्णाने सांगितले. राक्षसी गुण फक्त 6 आहेत. पण श्रीला प्रभुपादांनी आपल्याला सांगितलंय की राक्षसी गुण जर तुम्ही बाळगले तर तुम्ही सदैव पाप कर्म करत राहाल. तर अनेक पाप असतात की जे 4 खांबांवर उभे आहेत. तर ते खांब म्हणजे कुठले, की आपण काहीही मांस खायचं नाही,
मांसाहार करायचा नाही, जुगार खेळायचा नाही, परस्त्री परपुरुष गमन करायचं नाही आणि कुठलेही नशिले पदार्थ जे आहेत त्यांचं सेवन करायचं नाही. आणि मग इकडे कृष्णाने सांगितलंय की राक्षसी गुण जर तू बाळगलेस तर त्याचे परिणाम काय होणार आहे आणि तुझं पतन होईल. आणि कृष्णाने सांगितलंय काम, क्रोध आणि लोभ ही 3 नरकाची द्वारे आहेत. तर तू इकडे जर आपण आपल्याला एक त्याच्यामध्ये वॉर्निंग आहे की जर तुमच्यामध्ये खूप काम, क्रोध, लोभ असेल तर तुम्ही हेच जे 3 नरकाची द्वारं आहेत याच्यापासून लांब राहा. आणि आपल्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला समजलं की हे गुण आपल्यामध्ये आहे तर ते गुण आपण डायव्हर्ट करायचे आणि कृष्ण सेवेसाठी हे सगळे गुण जे आहेत त्याचा वापर करायचा. आपल्याला आपल्या स्वतःवर राग आला पाहिजे, आज माझा वेळ मी असा वाया घालवला पण मी जप केला नाही, असा राग आपल्याला आला पाहिजे. तर हे सगळं आपल्याला कृष्णाने अगदी स्पष्टपणे सांगितलं की जर तुम्ही राक्षसी गुण बाळगले तर त्याचे परिणाम काय होणार आहे. आता 17वा अध्याय. तर 17व्या अध्यायामध्ये अर्जुन विचारणार आहे की आता मला जर उपासना करायची असेल पण मी शास्त्र उघडलं नाही, माझ्या मनाप्रमाणे मी जर उपासना केली तर त्याचे परिणाम काय होतात. तर याचं जे उत्तर आहे कृष्ण एकदम शेवटी देणार आहे. पण आपल्या मनाने जेव्हा आपण उपासना करतो किंवा आपल्या मनानुसार आपण जी श्रद्धा असते ती कशी असते हे कृष्णाने सांगितलंय की आपण अशी अनाधिकृत उपासना का करतो, कारण आपली जी श्रद्धा असते ती शुद्ध नसते. 3 गुणांमुळे ही श्रद्धा सुद्धा 3 गुणाने माखली जाते आणि प्रत्येक माणूस जो असतो जर तो रजोगुणात असेल, तमोगुणात असेल, सत्वगुणात असेल तर त्याची श्रद्धा कशी कशी असते, कशी वेगवेगळी असते. मग असा जो माणूस आहे सत्वगुणात असतो तो काय खातो, कुठल्या अन्नाचं सेवन करतो. रजोगुणी माणूस तमोगुणी असतो तो कुठलं अन्न खातो हे कृष्णाने सांगितले. मग यज्ञ सुद्धा 3 गुणांमुळे 3 प्रकारची असतात. त्याचप्रमाणे तपस्या सुद्धा 3 प्रकाराची असते आणि दान धर्म सुद्धा 3 प्रकाराचा असतो. आणि मग कृष्णाने सांगितलंय ओम तत्सत. याचा अर्थ काय आहे आणि ज्या ज्या वेळेला आपण यज्ञ करतो, दान करतो, तपस्या करतो तेव्हा ओम तत्सत असं म्हणून आपण केलेलं दान, केलेलं यज्ञ किंवा तप हे परमात्म्याला अर्पण करावे. तर आता आपण ऐकूया. हरे कृष्णा. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, जी माणसे शास्त्रविधीला सोडून श्रद्धेने युक्त होऊन देवादिकांचे पूजन करतात त्यांची मग स्थिती कोणती, सात्विकी, राजसी की तामसी? हरे कृष्ण. आता बघा, प्रत्येक जण जेव्हा प्रत्येक जण जन्माला येतो तो श्रद्धा घेऊनच येतो. पण ही जी श्रद्धा म्हणजे तुम्ही असं म्हणा की श्रद्धा ही एक एका तऱ्हेने ह्युमन पर्सनॅलिटी जी असते ना त्याचा एक भागच आहे श्रद्धा. मग काही जण म्हणतात की माझा काही देवावर विश्वास नाहीये पण माझी जी श्रद्धा आहे ती सायन्स मध्ये आहे, कारण
मी जे काय वाचतो त्याचं मला लगेच प्रूफ मिळू शकतं, मी एक्सपेरिमेंट करून बघू शकतो. तर काही जण अशी असतात, त्यांचा खूप सायंटिफिक बेंड ऑफ माइंड असतो, म्हणजे ते पूर्ण फक्त सायन्सचाच विचार करतात, सायन्सच्या पलीकडे नाही. काही जण म्हणतात नाही, माझा देवामध्ये विश्वास नाही, सायन्स ठीक आहे, ते या स्थूल जगासाठी ठीक आहे, पण मला माझ्या आई वडिलांमध्ये खूप विश्वास आहे, ते जणू काय माझे गुरुच आहेत, त्यांनी माझ्यासाठी खूप काही केलं. म्हणजे त्यांची श्रद्धा कोणामध्ये असते? त्यांच्या आई वडिलांमध्ये असते. तर प्रत्येक माणसाला श्रद्धा ही असतेच बरं का, पण ती वेगवेगळ्या तऱ्हेची असते. मग आता आपण ऐकूया कृष्ण आपल्याला काय सांगणार आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. आहेत. हं. हो माताजी आहे. श्री भगवान उवाच त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मनुष्यांची ती शास्त्रीय संस्कार नसलेली केवळ स्वभावतः उत्पन्न झालेली श्रद्धा सात्विकी, राजसी व तामसी या तीनही प्रकारची असते. ती तू माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. हा, म्हणजे आता कृष्ण आपल्याला सांगणार आहे, ज्याप्रमाणे ज्या गुणाचं आपल्यामध्ये प्रभुत्व असतं किंवा जो गुण आपल्यामध्ये डॉमिनंट असतो, तर त्या गुणाप्रमाणे आपली श्रद्धा असते. एक सत्व गुणातला माणूस आहे, त्याची सात्विक श्रद्धा असते. तर आता आपल्याला जर कृष्णाकडे जायचंय, आपल्याला या तिन्ही गुणांच्या पलीकडे जाऊन जेव्हा आपण शुद्ध सत्वामध्ये स्थित होतो, तेव्हाच आपण कृष्णाची पूजा, कृष्णाची भक्ती करू शकतो. इकडे बघा, त्यांनी चार्ट एक केलेला आहे की जो सत्वगुणी असतो किंवा जो सात्विक असतो, तो काय करतो? तो ज्ञानाच्या पाठी लागतो. ज्ञानाच्या पाठी का लागतो? कारण त्याला खूप कंटाळा आलेला असतो. हे जे भौतिक जग आहे ना, या भौतिक जगामध्ये खूप स्ट्रगल आहे. नोकरीसाठी, शिक्षणासाठी, घर घेण्यासाठी हा खूप स्ट्रगल आहे. आणि एवढ्या संकटातून जाता जाता तो काय करतो? ज्ञानाच्या पाठीमागे जातो आणि तो म्हणतो की मला या जगातून मुक्ती पाहिजे. तर त्याला मुक्ती मिळतेही, पण हा जो सात्विक माणूस आहे, हा कृष्णाकडे जात नाही आणि तो कृष्णाच्या ब्रह्मज्योतीपर्यंत पोहोचू शकतो आणि या भौतिक जगापासून तो मुक्त होऊ शकतो. तर असा ही सात्विक तऱ्हेची श्रद्धा झाली. आता जो राजसिक असतो, त्याचं काय असतं? त्याला नेहमी फळाची आसक्ती असते आणि असं नसतं काही की दर खेपेला राजसिक माणूस आहे की तो फक्त आपल्या उन्नतीचा विचार करतो. असं नसतं की तो असंही विचार करतो की मी इतर लोकांसाठी काय चांगलं करू शकेन, किंवा याला थोडंसं ज्ञान असतं म्हणून तो कर्मकांडी सुद्धा असतो. चांगली कर्म करतो तो, आणि जर त्यांनी चांगली कर्म केली तर तो उच्च ग्रहांवर जाऊन राहतो, स्वर्ग लोकावर जाऊन राहतो. पण जो शुद्ध सत्वगुणात स्थित असतो, तो कृष्ण भक्ती करतो आणि त्याला प्रेम मिळतं आणि मग तो त्याला कृष्ण प्राप्ती होते. तर हे झाले तीन सात्विक, राजसी आणि तामसी लोकांचे इकडे नाहीच आहे, कारण तामसी लोक हे पूर्ण अज्ञानात आणि अंधारात असतात. त्यांच्याबद्दल माहिती आहे पण इतकी जास्त नाहीये. बरं, आता कुमुद माताजी.
कुमुद माताजी आहेत का? हो आहे माताजी आहे. हरे कृष्णा. सत्त्वानुरूप सर्वस्य श्रद्धा भवति भारत. श्रद्धामयोऽयं पुरुषः यो यच्छत्र स एव सः. हरे कृष्ण. हे भारता अर्थात भरतवंशी अर्जुना, सर्व माणसांची श्रद्धा त्याच्या अंतःकरणानुरूप असते. हा पुरुष श्रद्धामय आहे, म्हणून जो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःही तोच आहे, अर्थात त्या श्रद्धेनुसार त्याचे स्वरूप असते. हरे कृष्ण. आता पुढे जाऊया आपण, अधिक ऐकूया आता श्रद्धेबद्दल. कुमुद माताजी. हरे कृष्णा. यजन्ते सात्विका देवान् यक्ष रक्षांसि राजसः प्रेतान् भूतगणाश्चान्ये यजन्ते तामसा जनाः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सात्विक माणसे देवांची पूजा करतात, राजसिक माणसे यक्ष आणि राक्षसांची, तसेच इतर तामसी माणसे असतात ती प्रेत व भूतगणांची पूजा करतात. हरे कृष्ण. आता बघा, इकडे त्यांनी काय दाखवलेलं आहे की ही सात्विक माणसं आहे, ही काय करतात, शंकराची पूजा करतात किंवा इतर देवदेवतांची पूजा करतात. राजसिक माणसे बघा, इकडे ते त्यांनी एक दाखवलंय, म्हणजे तुम्ही बघा, हे मोठमोठे पॉलिटिशियन्स असतात ना, त्यांच्याकडे जणू काही त्यांचे जे आजूबाजूची लोक असतात ना, अगदी म्हणेल तसं ऐकतात आणि त्यांना जी जी काय कामं पाहिजे ती लगेच करतात. तर जणू काही ते अशा ज्या पॉवरफुल पोझिशन्स मध्ये लोक आहेत, जणू काही ते त्यांची अशी सेवा करतात की जणू काही हे देवच आहेत असं, बरं का. आता जेव्हा आपलं दुसरं महायुद्ध झालं होतं, तेव्हा कलकत्त्यामध्ये एक माणूस होता आणि तो हिटलरची पूजा करायचा. म्हणजे त्याच्या घरी हिटलरची एक म्हणजे लाईफ साईज फ्रेम अशी होती आणि रोज हिटलरची पूजा करायचा. का? कारण जे दुसरं महायुद्ध झालं त्यावेळेला हिटलरमुळे या माणसाला ब्लॅक मार्केटमध्ये खूप पैसे मिळाले. तर अशी जी माणसं असतात की ज्यांचं लक्ष खूप फळावर आहे की मला काय मिळतंय, तर अशी माणसं जी आहे ही यक्ष राक्षसांची पूजा करतात. तर इकडे यक्ष आणि राक्षस म्हणजे कोण? यक्ष म्हणजे जे संपत्तीच्या पाठीमागे असतात आणि राक्षस म्हणजे जे पॉवरच्या पाठीमागे असतात, बरं का. तर अशा लोकांची राजसिक माणसे सेवा करतात. ती सेवा अशी असते की जणू काय आपण म्हणू की बापरे, पूजाच करतात. तर ही इकडे ती स्लाइड आहे. आणि तामसिक माणसे तर ते भूत प्रेतांची पूजा करतात. इकडे बघा दाखवलंय. याचं इतकं मला माहित नाहीये भूत प्रेत पूजा कशी करतात ते, पण हे पूर्ण अंधकारात आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जे कठोर तपस्या आणि तपश्चर्या शास्त्रात सांगितलेली नाहीत ते अभिमान, अहंकार, वासना आणि आसक्ती यांच्यामुळे करतात. जे उत्कटतेने प्रवृत्त होतात आणि जे आपल्या शरीराच्या अवयवांना तसेच आत वास करणाऱ्या परमात्म्याचा छळ करतात त्यांना राक्षस म्हणतात. हरे कृष्ण. हा, आता काल पण आपण बघितलं की राक्षस हे कोण आहेत, हे कसा विचार करतात आणि कुठली कुठली कर्मे करतात हे डिटेल मध्ये बघितलं. आता राक्षस सुद्धा तप करतात, बरं का. राक्षस सुद्धा यज्ञ करतात. मग ते तप कसा करतात, ते शास्त्रात जे काय लिहिलेलं आहे ते सत्य मानत नाही आणि ते काय करतात,
त्यांना तपश्चर्याच्या पाठीमागे काय असतो? खूप अभिमान असतो, खूप अहंकार असते, खूप वासना असते. तर याच्यामुळे ते घोर तपश्चर्या करतात. आणि घोर म्हणजे काय बघा, इकडे एक माणूस दाखवलाय की ज्यांनी त्याचा प्राणवायू रोखून धरलेला आहे. इकडे पण असा दाखवलाय. इकडे रावण दाखवलेला आहे. त्यांनी काय केलंय? कैलास पर्वत उचललेला आहे. इकडे हिरण्यकश्यपू दाखवलेला आहे. त्यांनी जवळजवळ एक 20,000 वर्ष तपश्चर्या केली आणि त्यावेळेला त्याच्या भोवती वारूळ तयार झालं आणि कडक उन्हामध्ये, कडक पावसाळ्यामध्ये सुद्धा तो विचलित नाही झाला. तशीच त्यांनी तपश्चर्या चालू ठेवली. रावणाने पण अशीच हजारो वर्ष तपश्चर्या केली. पण रावण किंवा हिरण्यकश्यपू या दोघांच्या तपश्चर्याच्या पाठीमागचं कारण काय होतं? की मला सगळं तिन्ही लोकांमध्ये राज्य करायचंय. हिरण्यकश्यपूला तर असं वाटत होतं की माझी तपश्चर्या पूर्ण झाल्यावर मी अमर झालो पाहिजे आणि सर्व देव देवता हे माझे नोकर झाले पाहिजे. मी म्हणीन तसेच वागले पाहिजे. तर हे जे काय हे भक्त आपल्याला भक्त आहेत असं म्हणता येत नाही. आणि इकडे त्यांना काय हवं असतं? हे जे सगळे असुर आहेत त्यांना कृष्णाचं सगळं राज्य हवं असतं, पण कृष्ण नको असतो. मग श्रील प्रभुपाद लिहितात की जे पॉलिटिशियन्स आहे आणि प्रसिद्धी मिळवण्यासाठी किंवा आपली कुठलीही इच्छा असते की बाबा हे आम्हाला हवंय किंवा हा लॉ जो आहे हा आम्हाला हवाय, तर यासाठी पॉलिटिशियन्स खूप खूप उपवास करतात. 4-4, 5-5 दिवस करतात. मग त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करतात. मग अखेरचं ते काहीतरी हे म्हणतात, थोडं त्यांना काहीतरी देतात आणि सरकार काही गोष्टी आपल्याकडे ठेवते. तर हे जे सर्व आहे असे व्रत, असे तप, हे सगळे आसुरी स्वभावाचे आहेत. आता आपल्याला पुढे जाऊन कृष्ण सांगणार आहे की ही जी लोक आहेत सात्विक, राजसिक, तामसिक, यांचा आहार कुठला कुठला आहे? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भोजनही सर्वांना आपापल्या प्रकृतीप्रमाणे 3 प्रकारचे प्रिय असते आणि तसेच यज्ञ, तप व दानही 3-3 प्रकारचे आहेत. त्यांचे हे निरनिराळे भेद तू माझ्याकडून ऐक. आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढवणारे, रसयुक्त, स्निग्ध, स्थिर राहणारे, स्वभावतः मनाला प्रिय वाटणारे असे भोजनाचे पदार्थ सात्विक पुरुषांना प्रिय असतात. तर कटू, आंबट, खारट, फार गरम, तिखट, कोरडे, जळजळणारे आणि दुःख, काळजी व रोग उत्पन्न करणारे भोजनाचे पदार्थ राजसी माणसांना आवडतात. जे भोजन कच्चे, रस नसलेले, दुर्गंधी येणारे, शिळे आणि उष्टे असते, तसेच जे अपवित्रही असते ते भोजन तामसी लोकांना आवडते. हरे कृष्ण. आता बघा, हे सात्विक भोजन आहे. तुम्ही कधी कुठल्याही डॉक्टरांकडे गेला तर हेच ते सांगतात की तुम्ही साधं जेवण घ्या. पोळी, भाजी, भात, आमटी, पालेभाजी, फळं खा. आपल्याला हे माहितीये हे सात्विक जेवण आहे. राजसिक म्हणजे काय? जो रजोगुणातला माणूस आहे ना, तुम्ही त्याला असं साधं जेवण द्या, तो म्हणेल ही चटणी नाहीये का, हे लोणचं नाहीये का, आणि काही नाहीये का, आणि तो असं जेवण जरी जेवायला बसला तरी आणि 4-5 गोष्टी मागेल. पण किंवा असं म्हणेल की एकदम सपक जेवण आहे, यात काही जास्त मसाले पण नाहीयेत
आणि मी काही जास्त खाऊ शकणार नाही असं जेवण. आणि जे राजसिक लोक असतात त्यांना कुठलं जेवण आवडतं, जे एकदम खूप आंबट आहे, खारट आहे, खूप स्पायसी आहे, खूप तेलकट आहे, असं जेवण त्यांना खूप आवडतं. म्हणजे पावभाजी, बटाटे वडे वगैरे हे जे असं जेवण आहे ना, असं खाणं आहे, हे राजसिक लोकांना खूप आवडतं. पण त्यांनी काय होतं बघा, त्यांनी अनेक रोग उत्पन्न होतात आणि त्यांनी त्रास होतो. बघा इकडे त्यांनी असं दाखवलंय की हा खूप अ, अ, मसालेदार काही खात आहे, पण असं अनेक वर्ष खाल्ल्यानंतर काय होतं, ऍसिडिटी होते, पोटामध्ये अल्सर्स होतात. आता तामसिक जेवण, तामसिक जेवण म्हणजे जेव्हा आपण अन्न शिजवतो, सगळं आता जेवण तयार झालंय आणि ते आपण 3 तासानंतर खातो किंवा एकदम रात्री खातो, सगळं शिजवून ठेवलेलं आहे. मग हे जे जेवण आहे याला तामसिक म्हणतात. आता इकडे बघा, इकडे त्यांनी एक उदाहरणासाठी दाखवले, एक चीज आहे. ही चीज इटलीमध्ये मिळते आणि खूप महाग असते. या चीज मध्ये जिवंत आळ्या असतात. हा, तर हे जे असं खाणं आहे हे तामसिक आहे. तर जे फॉर एक्झाम्पल जे मांसाहार करतात ते सुद्धा जे खाणं आहे ते अ, तामसी आहे. हे बघा इकडे त्यांनी या चीजचं हे दाखवलेलं आहे. तयार होताना या चीज मध्ये खूप आळ्या असतात. हा, पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. जो शास्त्र विधीने नेमून दिलेल्या यज्ञ करणे कर्तव्य आहे असे मनाचे समाधान करून फळाची इच्छा न करणाऱ्या पुरुषांकडून केला जातो तो सात्विक यज्ञ होय. हरे कृष्ण. आता कृष्ण आपल्याला यज्ञाचे 3 प्रकार सांगणार आहे बरं का, की जेव्हा आपण कुठलंही यज्ञ करतो, आपण असं म्हटलं पाहिजे हे माझं कर्तव्य आहे, मला फळाची काहीही अपेक्षा नाही. जेव्हा असा आपण जप करतो तेव्हा त्याला सात्विक जप म्हटला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परंतु हे भरत श्रेष्ठ अर्थात भरतवंशीयांमध्ये श्रेष्ठ अर्जुना, केवळ दिखाव्यासाठी किंवा फळही नजरेसमोर ठेवून जो यज्ञ केला जातो तो यज्ञ तू राजस समज. हरे कृष्ण. आता राजसिक यज्ञ म्हणजे काय, आपण फळ नजरेसमोर ठेवतो. दर खेपेला फळ आपल्यासाठी नसतं. कधीतरी आता मी तुम्हाला नृगराजाबद्दल सांगितलं ना, की त्यांनी खूप दान धर्म केला, पण का, की त्याच्या राज्यामध्ये खूप संपन्नता असावी, सगळे लोक सुखी असावे, पण तरीही काय झालं, हे त्यांनी फळ नजरेसमोर ठेवून हे सगळं केलं. तर असा जो आपण यज्ञ करतो जिकडे आपण फळ समोर ठेवतो, बघा इकडे होम हवन, वेदांमध्ये कर्मकांड एक भाग आहे. या कर्मकांडामध्ये त्यांनी सांगितलंय, तुम्ही अमक अमक होम हवन केलं की तुम्हाला फळ रूपात असं मिळतं, असं मिळतं, असं मिळतं, असं खूप सांगितलंय. तर हे जे झालं ना, हे कर्मकांड झाला, की तुम्ही बघताय की एक गोष्ट केल्यावर तुम्हाला कुठलं फळ मिळणार आहे. आता आपण बघूया तामसिक लोक काय करतात. हरे कृष्ण. शास्त्राला सोडून अन्नदान न करता, मंत्रांशिवाय दक्षिणा न देता व श्रद्धा न ठेवता केल्या जाणाऱ्या यज्ञाला तामसिक यज्ञ असे म्हणतात. हरे कृष्ण.
आता बघा इकडे हा भस्मासूर नावाचा एक राक्षस आहे. तर त्याला सुद्धा असंच हवं होतं. त्याला खूप तिन्ही लोकांवर राज्य करायचं होतं आणि त्यांनी शंकरासाठी यज्ञ केला. पण तो कसा केला? त्यांनी कुठेही अन्नदान केलं नाही, काही मंत्र कोणी म्हणत नव्हते, त्यांनी ब्राह्मणांना बोलवलं नाही, आणि काही श्रद्धा त्यांनी शास्त्रांमध्ये न ठेवता त्यांनी यज्ञ केला. आणि मग जेव्हा त्याला असं दिसलं की अनेक वर्ष गेली तरी शंकर अजून आला नाही, मग त्यांनी काय केलं, त्याचे स्वतःचे जे अवयव आहेत ते तो कापून या अग्नीमध्ये त्यांनी त्याच्या अवयवांची आहुती द्यायला सुरुवात केली. तेव्हा शंकर भगवान प्रसन्न झाले आणि मग ते आले. तर असा जो यज्ञ आपण करतो, जिकडे आपण अन्नदान नसतं, काही मंत्र म्हटले जात नाही, शास्त्राला सोडून करतो, त्याला आपण तामसिक यज्ञ असं म्हणतो. आता तुम्हाला साधं प्रॅक्टिकल जर उदाहरण द्यायचं असेल तर बघा, आपण गणपती जेव्हा भाद्रपद महिन्यामध्ये गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्थी आपण 10 दिवस साजरा करतो, तर आपल्या घरी कितीतरी जण वर्गणी मागायला येतात. आपण पैसे देतो, पण त्या पैशांचा उपयोग कुठे केला जातो? मोठमोठं रोषणाई असते किंवा डीजे असतो, खूप जोरात गाणी लावतात, तिकडे सुद्धा असंच असतं. अन्नदान ते करत नाही किंवा मंत्र म्हणत नाही, ब्राह्मणांना बोलून व्यवस्थित पूजा अर्चा करत नाही. तर असं जे असतं ना, यज्ञ म्हणजे आपण काय करतो, आपण पैसे देतोय, पण ते त्याचं काय होतंय, हे तामसिक यज्ञ आपण करतो. तर अशा तऱ्हेचं जे यज्ञ असतं, जे शास्त्राला सोडून केलं जातं, त्याला तामसिक यज्ञ म्हणतात. आता आपण पुढे जाऊन ऐकूया की शारीरिक तप. आता कृष्ण अ, यज्ञाबद्दल त्यांनी आपल्याला सांगितलंय. आता तपाबद्दल आपण ऐकूया. कुमुद माताजी. हरे कृष्णा. देव द्विज गुरु प्राज्ञः पूजनं शौचमार्जवम् ब्रह्मचर्यम् अहिंसा च शारीरं तप उच्यते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. देव, ब्राह्मण, गुरु व ज्ञानी यांची पूजा करणे, पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा हे शारीरिक तप म्हटले जाते. हरे कृष्णा. आता आपलं शरीर जे आहे ते एक वाहन आहे. शरीराने आपण याच मानव शरीरा द्वारे आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. मग आपण आपल्या शरीराचा उपयोग कसा करायचा? आता समजा जर मी तुम्हाला विमान दिलं, तर तुम्ही विमानाचा उपयोग कसा कराल? रस्त्यावरून फक्त फिरायला कराल की त्या आकाशामध्ये तुम्ही घेऊन जाल विमान? आकाशातच घेऊन जाल ना. रस्त्यावर वापरायचं म्हणजे खरा त्याचा उपयोग न केल्यासारखा. तसंच हे आपलं मानव जन्म जो आहे, याच योनीमध्ये आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. पण आपण आपल्या शरीराचा उपयोग कसा केला पाहिजे? आपण आपल्या शरीराने आपल्या गुरूंची सेवा केली पाहिजे, त्यांचं ऐकलं पाहिजे. आपल्या याच शरीराने आपण आपल्या आई वडिलांची सुद्धा सेवा केली पाहिजे. आपण आपलं शरीर स्वच्छ ठेवलं पाहिजे, एक्सटर्नली, बाह्य आणि अंतर्गत सुद्धा. म्हणजे मन जे आहे ते आपण नेहमी
चांगले विचार ठेवले पाहिजे. आपण आपल्या मनाला चांगलं खाद्य दिलं पाहिजे. महामंत्र म्हटला पाहिजे. चांगली पुस्तकं वाचली पाहिजे आणि अशा तऱ्हेने आपण अंतर्बाह्य स्वच्छ राहतो. तर आपल्या शरीराने आपण काय केलं पाहिजे? गुरूंची, कृष्णाची, ब्राह्मणाची आणि इतर जे ज्ञानी किंवा वडीलधारी माणसं आहेत यांची पूजा करायची. आणि कसं राहायचं? आपल्यामध्ये सरळपणा, ब्रह्मचर्य पाहिजे आणि हिंसा नसली पाहिजे. तर या सर्व गोष्टींना शारीरिक तप म्हटलं जातं. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. अनुद्वेगाकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जे दुसऱ्याला न बोचणारे, प्रिय, हितकारक आणि यथार्थ भाषण असते ते, तसेच वेदशास्त्रांचे पठण व परमेश्वराच्या नाम जपाचा अभ्यास हेच वाणीचे तप म्हटले जाते. हरे कृष्ण. आता इकडे शब्द आहे अनुद्वेग. अनुद्वेग म्हणजे काय? की फक्त सत्य बोलायचं नाही, अशा तऱ्हेने सत्य बोलायचं की दुसऱ्याला त्याचा त्रास होणार नाही आणि दुसऱ्याचा उद्धार होईल, अशा तऱ्हेने ते सत्य बोललं पाहिजे. आणि याच्यामध्ये उदाहरण दिलंय युधिष्ठिर महाराज. त्यांची वाणी अतिशय मधुर होती. तर आपल्याला आता काय करता येईल? तर आपली जी वाणी आहे, आपण आपल्या वाणीचा उपयोग कृष्ण स्तुतीसाठी, कृष्ण जपासाठी करायचा. आपण भगवद्गीतांच्या श्लोकाचं आपल्याला पठण करता येतं. खरं तर बोलायचंच, पण दुसऱ्याला न दुखेल असं आपण बोलायचं. तर हा जो तप झाला, हा वाणीचा तप झाला बरं का. आता पुढे आपण बघूया शरीर, वाणी आणि त्याच्याही पुढे मन आहे. मनाचा जो तप आहे तो खूप खूप महत्वाचा आहे. आता पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि शांतता, साधेपणा, गुरुत्वाकर्षण, आत्मनियंत्रण आणि विचारांची शुद्धता ही मनाची तपस्या आहे. हरे कृष्ण. आता बघा, ही मनाची तपस्या आहे. आता तुम्ही कुठेही जर बाजारात बघितलं ना, तर खूप पुस्तकं असतात माइंड कंट्रोलवर किंवा अँगर मॅनेजमेंटवर किंवा सेल्फ कंट्रोलवर, आत्मनियंत्रण. पण जेव्हा तुम्ही शास्त्र वाचता तेव्हा तुम्हाला काय लक्षात येतं? की या गोष्टी, ज्या शांतता, साधेपणा, आत्मनियंत्रण आहे, हे तुम्हाला कृष्णाकडून ही भेट दिली जाते. जेव्हा तुम्ही खूप कृष्ण सेवा करता, तुम्ही खूप जप करता, तेव्हा या गोष्टी एक भेट म्हणून तुम्हाला त्या मिळतात. कुठलंही पुस्तक वाचून माइंड कंट्रोल किंवा साधेपणा, आत्मनियंत्रण हे तुम्हाला खूप मिळू शकत नाही. थोडं बहुत मिळू शकेल, पण जसं अध्यात्माला हवं किंवा जसं जितका कंट्रोल मिळायला हवा तो मिळत नाही. आता जेव्हा आपण कृष्ण भावनाभावित जीवन जगतो तेव्हा या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, शांतता, साधेपणा, हे आपल्याला हळू हळू आपल्याला या भेट स्वरूपी मिळतात. आता इकडे त्यांनी एक स्लाइड दाखवली आहे. ही श्रीमद भागवतम
मध्ये ही गोष्ट आहे बरं का. आता शुकदेव गोस्वामी हे आपल्या आईच्या गर्भात असतानाच व्यास मुनींनी पूर्ण भागवत कथा आपल्या पत्नीला सांगितली आणि ती पूर्ण भागवत कथा ऐकून शुकदेव गोस्वामींना असं वाटलं की मी आता जिकडे आहे तिकडेच बरा आहे, मला या जगामध्ये बिलकुल यायचं नाही, पण या जगात मी आलो तर माया माझं मन हिरावून घेईल आणि मी कृष्णाच्या विस्मरणेत राहील. आणि कृष्णाचं विस्मरण म्हणजे काय हे त्यांनी त्याच्याच वडिलांकडून ऐकलं होतं, म्हणून तो म्हणाला इकडे मी बरा आहे. आणि अशी 16 वर्ष झाली आणि मग व्यासमुनींनी कृष्णाला विनंती केली की असं असं झालंय, आता तुम्हीच काहीतरी करा. मग कृष्ण व्यासमुनींच्या घरी आले आणि त्यांनी शुकदेव गोस्वामींना विनंती केली की तू आता जन्म घे. म्हणून त्यांनी जन्म घेतला आणि आपल्या तपोबलाने ते जे लहान बाळ होते ते आता एकदम 16 वर्षाचे युवक झाले आणि लगेच त्यांनी घर सोडलं. आणि हे इतकं पटकन झालं की दोघांनी, व्यासमुनींनी आणि त्यांच्या पत्नीनी शुकदेव गोस्वामींचा चेहराही बघितला नाही. ते पळत पळत बाहेर गेले आणि जसे ते पळत पळत बाहेर गेले, व्यासदेव सुद्धा त्यांच्या पाठीमागे पळत हे ओरडत आले की जरा थांब, मला तुझा चेहरा तरी बघायचा आहे. पण शुकदेव हे पूर्ण आत्मसाक्षात्कारी होते जन्मापासून आणि त्यांना थोडी सुद्धा ममता किंवा आपल्या आई वडिलांबद्दल प्रेम नको होतं. त्यांना पूर्ण माहित होतं की आपला जो कोणी आहे तो कृष्ण आहे आणि मला इकडे नाही राहायचंय, मला कृष्णाकडे जायचंय. तर ममता आणि इतर जी बंधनं असतात ती मला कुठलीही नकोय, म्हणून तो सोडून गेला. आणि ज्या वेळेला तो सोडून गेला त्यावेळेला तिकडे जाता जाता एक सरोवर होतं आणि त्या सरोवरात स्त्रिया स्नान करत होत्या आणि त्या सरोवरामध्ये त्यांनी त्या स्त्रियांनी बघितलं शुकदेव गोस्वामींना आणि शुकदेव गोस्वामींनीही त्यांना बघितलं. पण त्या स्त्रियांनी कपडे नाही घातले. एक एक पुरुष आपल्याला सर्वांना स्नान करताना बघतोय, यांचं त्यांना काही वाटलं नाही आणि शुकदेव गोस्वामी गेले पुढे आणि व्यासदेव त्याच्या पाठीमागेच होते. त्यांनी हे सगळं बघितलं आणि ते जेव्हा सरोवराच्या जवळ आले तेव्हा या सगळ्या बायका आहेत या उठल्या आणि त्यांनी आपापले कपडे घेतले आणि आपल्या शरीराभोवती गुंडाळले. मग व्यासमुनींना वाटलं अरे मी तर किती म्हातारा माणूस आहे, पण या स्त्रिया असं का करताय. आणि जेव्हा शुकदेव गोस्वामी गेले, जेव्हा माझा मुलगा गेला तेव्हा यांनी काहीच केलं नाही, असं का. तर त्याचं कारण असं की शुकदेव गोस्वामी हे आत्मसाक्षात्कारी होते. त्यांनी या बायकांकडे बघितलं, या बायकांनी त्यांच्याकडे बघितलं, पण खरं म्हटलं तर त्यांनी बायकांच्या शरीराकडे न बघता त्यांच्या आत्म्याकडे बघितलं आणि हे त्या स्त्रियांना समजलं. आणि जेव्हा व्यासदेव आले तेव्हा व्यासदेव हे गृहस्थ होते आणि गृहस्थ आश्रमामध्ये आपण काही नियमांचं पालन करतो, तेही आत्मसाक्षात्कारी होते. पण काही नियमांचं पालन करतो म्हणून या स्त्रियांनी पटापट कपडे घातले. आता आपण बरं इकडे आता हे जी शांतता, मनाचा साधेपणा, विचारांची शुद्धी, हे सगळं आहे ना. बघा आपलं मन कसं असतं, एक सारखं भटकत असतं. तुम्ही इकडे जरी बसला तरी तुमचं मन पटकन अमेरिकेला जाऊ शकेल की माझा मुलगा आता काय करतोय किंवा माझी मुलगी आहे ती आता काय करत असेल, आता आली असेल का, आता
आता तिकडे सकाळ झाली असेल, आता तिची ऑफिसला जायची वेळ असेल, तर असं मन आपलं सारखं भटकत असतं आणि एक सारखं विचार करत असतं. तर ते मन आपलं सारखं का भटकतं, स्थिर का नाही राहत? कारण मन जे असतं त्याला एकच गोष्ट हवी असते. ते इतकं भटकत का आहे? त्याला कुठे जायचंय? मनाला फक्त एकच गोष्ट हवी असते आणि ती म्हणजे कृष्ण भावना. आणि जेव्हा ती कृष्ण भावना तुम्ही मनाला देता, तेव्हा तुमचं मन स्थिर होतं, शांत होतं. तर हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. हे जे सगळे गुण मनाचे सांगितले, हे कुठेही बाजारात मिळत नाही आणि कुठलंही पुस्तक वाचून तुम्ही हे गुण तुम्हाला मिळणार नाही. तुम्हाला फक्त आणि फक्त जेव्हा तुम्ही कृष्ण भावना भावित जीवन जगता, तेव्हा हे सर्व तुम्हाला कृष्णाकडून भेट स्वरूपी मिळतात. हे सर्व गुण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रद्धया परया तप्तं तपस्तप्त त्रिविधं नरेः अफलाकाङ्क्षिभिर्युक्तः सात्विकं परिचक्षते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. फळांची इच्छा न करणाऱ्या योगी पुरुषांकडून अत्यंत श्रद्धेने केलेल्या वर सांगितलेल्या तिन्ही प्रकारच्या तपाला सात्विक तप म्हणतात. हरे कृष्ण. आता बघा, आता तप कोण करतं? एकतर तप, शारीरिक तप, मग तुमचा वाणीचा तप आणि मनाचा तप, हे 3 तप सांगितलेले. हे 3 तप कोण करतं? ज्यांचा ध्येय आहे की मला कृष्णाकडे जायचंय आणि एक ध्येय सुद्धा त्यांचा आहे की मला काहीही फळ नकोय आणि भौतिक तर नकोच आहे, असे जे असतात ते हा 3 शारीरिक तप, शरीराचा तप, वाणीचा तप आणि मनाचा तप करतात. त्यांच्या पाठचं ध्येय काय असतं की हे जे काय मला करायचंय, हे कृष्णाच्या आनंदासाठी करायचंय, मला स्वतःला काहीही नकोय. आता इकडे बघा, हे जे सगळे भक्त आहेत ते वृंदावन परिक्रमा करतायत. ही जी परिक्रमा आहे ही आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेली आहे, ही करावी. याचे कोणते कोणते फायदे आहेत हे पण सांगितले. तर ते वृंदावन परिक्रमा करतात. इकडे त्यांनी मायापूर परिक्रमा दाखवली आहे. तर 9 बेट आहेत बरं का. प्रत्येक बेटावर चैतन्य महाप्रभूंनी अनेक ठिकाणी लीला केलेली आहे. तर आता ही लोक या सगळ्या ठिकाणी जाणार आहेत आणि ते सगळं बघणार आहे. तर असा जो तप आहे ना, हा तप कोण करू शकतं? फक्त भक्त करू शकतात आणि ज्यांना कुठलंही फळ नकोय, फक्त कृष्णाच्या आनंदासाठी ते हे करतात. याला सात्विक तप म्हणतात. कुमुद हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. सत्कार मान पूजार्थं तपोदम्भेन चैव यत् क्रियते तदिह प्रोक्तं राजसं चलमध्रुवम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे तप सत्कार, मान व पूजा होण्यासाठी तसेच दुसऱ्या काही स्वार्थासाठीही स्वभावाप्रमाणे किंवा पाखंडीपणाने केले जाते, ते अनिश्चित तसेच क्षणिक फळ देणारे तप आहे आणि अशा तपाला राजसिक असे म्हटले जाते. हरे कृष्ण. बघा, आता जेव्हा आपण आपल्याला असं वाटतं की मला मान मिळावा, माझा सत्कार व्हावा आणि हा उद्देश असून जेव्हा आपण आपल्या स्वार्थासाठी काही तप करतो, त्याला राजसिक म्हटलं जातं. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही बघा, हे पॉलिटिशियन्स असतात, ते मोठमोठ्या शैक्षणिक ज्या इन्स्टिट्यूट्स आहेत त्या उभारतात आणि आपली स्वतःची नावं असतात किंवा हॉस्पिटल्स
काढतात, त्या हॉस्पिटल्स मोठी काढतात, पण त्याच्या पाठचा हेतू काय होतो, त्या हॉस्पिटलला माझं नाव आलं पाहिजे. तर असं असा जो तप आहे त्याला राजसिक म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मूढग्राहेण मनः यत्पीड्या क्रियते तपः परस्योत्सादनार्थं वा तत्तामसमुदाहृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे तप मूर्खतापूर्वक हट्टाने मन, वाणी आणि शरीर यांना कष्ट देऊन किंवा दुसऱ्यांचे अनिष्ट करण्यासाठी केले जाते ते तप तामसिक म्हटले गेले आहे. हरे कृष्ण. बघा, हा जो तप केलेला आहे हिरण्यकश्यपूनी, त्याला काय हवं होतं की सर्व लोकांनी माझी पूजा करायची आणि मी म्हणतो ते त्यांनी ऐकलं पाहिजे. असं ऐकलं नाही तर मी त्यांना नष्ट करीन, मी त्यांना मारीन. तर हा जो तप आहे याला तामसिक म्हटलं जातं आणि त्यांनी काहीही मिळत नाही आणि हे कुठेही शास्त्रात लिहिलेलं नसतं. हरे कृष्ण. सॉरी. दातव्यम इति यद्दानं दीयतेनुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कर्तव्यपोटी परताव्याची अपेक्षा न ठेवता योग्य वेळी आणि स्थळी आणि योग्य व्यक्तीला दिलेले दान सात्विक मानले जाते. हरे कृष्ण. तर आता कृष्ण आपल्याला दानाबद्दल सांगणार आहे. सात्विक दान म्हणजे काय, राजसिक दान म्हणजे काय, तामसिक दान म्हणजे काय. आता इकडे बघा, हे प्रभूजी आहेत, हे काय करतायत की त्यांची काहीही अपेक्षा नाहीये, कुठलीही फळाची अपेक्षा नाही, पण त्यांना वाटतं माझं कर्तव्य आहे, मी कृष्ण भावनेबद्दल लोकांना माहिती देईन. मग ते काय करताय, श्रील प्रभुपादांनी जी पुस्तकं लिहिली आहेत ती पुस्तकं लोकांकडे जाऊन ते देतायत आणि सांगतायत की श्रील प्रभुपादांनी लिहिलेली पुस्तकं वाचा, तुम्हाला ज्ञान मिळेल. तर असं आपण जेव्हा कर्तव्यपोटी करतो आणि अपेक्षा न ठेवता, त्याला सात्विक दान म्हटलं जातं. आता राजसिक दान. आता हे बघा, इकडे सुद्धा कृष्णाचा जन्म झालेला आहे आणि आनंदाने नंद महाराज दान देत आहेत. इकडे वस्त्रदान चालू आहे. तर हे जे आहे हे त्यांना खूप आनंद झाला कृष्ण जन्म झाल्यावर आणि त्यांनी जो हा हे जे असं आपण दान करतो याला सात्विक म्हटलं जातं. नंद महाराजांची काही अपेक्षा नव्हती की कोणी मी हे दान दिलंय आता सर्व लोकांनी मला मोठमोठी प्रेझेंट्स आणावी वगैरे, काही नाही. याला म्हणतात की सात्विक दान. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यत्तु प्रत्युपकारार्थं फलम् उद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसं स्मृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परंतु जे दान क्लेशपूर्वक प्रत्युपकाराच्या हेतूने अथवा फळ नजरेसमोर ठेवून दिले जाते ते दान राजसिक म्हटले आहे. हरे कृष्ण. म्हणजे कधी आपण दान करतो आणि मग आपण म्हणतो अरे उगीचच मी पैसे दिले, माझे सगळे पैसे फुकट गेले. अशा मूड मध्ये जेव्हा आपण दान करतो त्याला राजसिक म्हटलं पाहिजे. किंवा आपण दान करतो आणि आपला हेतू वेगळा असतो, त्या माणसाला मदत व्हावी असा हेतू आपला नसतो. आपल्याला असं वाटतं की आपली प्रसिद्धी व्हावी, म्हणून जेव्हा आपण फळाशी आसक्त असतो आणि ते बघून आपण दान करतो त्याला राजसिक दान म्हटलंय. आता तामसिक ऐकूया.
हरे कृष्ण कुमुद माताजी. हरे कृष्ण. अदेश काले यद्दानम् अपात्रेभ्यश्च दीयते असत्कृतम् अवज्ञातम् तत्तामसमुदाहृतम्. हरे कृष्ण. अपवित्र ठिकाणी, अयोग्य वेळी, अयोग्य व्यक्तीकडे किंवा योग्य लक्ष आणि आदर न देता केलेले दान हे अज्ञानतेचे आहे असे म्हटले जाते. हरे कृष्ण. बघा, जेव्हा आपण दान करतो, आता भिकाऱ्याकडे असे पैसे ना लोक टाकतात त्यांच्याकडे. तर जेव्हा आपण असं करतो, हे जे दान असतं, आपण आदर न देता ते पैसे त्या भिकाऱ्याच्या बोलमध्ये नाही तर प्लेटमध्ये असे फेकतो. आणि तो भिकारी पण काय करतो, ते पैसे घेतो आणि जवळपास कुठलं बिडीचं दुकान असेल तर तो 4-5 बिड्या आणतो आणि तिकडे त्या बिड्या फुंकत बसतो. म्हणजे काय झालं की ही वेळ अयोग्य वेळ तर होती, अयोग्य व्यक्ती होती, अपवित्र ठिकाणी जे केलेलं दान असतं त्याला तामसिक दान म्हणतात. किंवा जेव्हा आपण कोणाला तरी दान देतो, तो माणूस, आता समजा जर आपल्याकडे एक नोकर आहे, तो म्हणतो आता मी कायमचा गावाला जाणार आहे आणि तिकडे गेल्यानंतर मी दारूचं दुकान उघडणार आहे, मला थोडे पैसे हवेत तुमच्याकडून. आणि अशा तऱ्हेने जेव्हा आपण दान करतो आणि आपल्याला माहिती आहे की हे पैसे दारूचं दुकान उघडण्यासाठी वापरणारे, त्याला म्हणतात तामसिक दान. हरे कृष्ण माताजी. मी आता लिव्ह करू. बरं चालेल. थँक्यू माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. सृष्टीच्या प्रारंभापासून परम सत्य दर्शविण्यासाठी ओम तत्सत हे 3 शब्द वापरले गेले. हे 3 प्रतिकात्मक निरूपण ब्रह्मांनी वेदांच्या श्रोतांचा जप करताना आणि परमात्म्याच्या समाधानासाठी यज्ञ करताना वापरले होते. हरे कृष्ण. आता कृष्ण आपल्याला ओम तत्सत बद्दल माहिती देणार आहे बरं का. आता ब्रह्मदेवाला हे सृष्टी निर्माण करायचं अतिशय महत्वाचं कार्य दिलं होतं. आता बघा, जेव्हा आपल्याला सुद्धा कुठलं तरी एक महत्वाचा प्रोजेक्ट दिलं जातं किंवा कुठली तरी नवीन कामगिरी सोपवली जाते, आपल्यावर जेव्हा जबाबदारी असते एका टीमची की आपल्याला हे प्रोजेक्ट तयार करायचंय, तेव्हा आपण नॅचरली आपण काय करतो, आपण तो प्रोजेक्ट सुरू व्हायच्या अगोदर आपण मंदिरात जातो किंवा घरी आई वडिलांचा आशीर्वाद घेतो किंवा देवाला नमस्कार करून मग आपण त्याचा आरंभ करतो. तर त्याचप्रमाणे ब्रह्मदेवाला जेव्हा कृष्णाने ही कामगिरी सोपवली की तू सृष्टी निर्माण कर, मग ही खूप मोठी जबाबदारी होती. कारण ब्रह्मदेवाला ही सृष्टी निर्माण करायची होती, पण त्या 3 महत्वाच्या गोष्टी होत्या. सृष्टी निर्माण केल्यावर सुद्धा 3 गोष्टी म्हणजे ब्राह्मण, वेद आणि यज्ञ, या ज्या 3 गोष्टी होत्या या खूप महत्वाच्या होत्या. कारण त्यांनी या पूर्ण सृष्टीचं जणू काय पालन पोषण जे आहे ना, ते या तिघांवर अवलंबून होतं, ब्राह्मण, वेद आणि यज्ञ. तर म्हणून ही सृष्टीचा आरंभ करण्या अगोदर ब्रह्मदेवाने 3 शब्दांचा उच्चार केला. कुठला? ओम तत्सत. म्हणजे ओम तत्सत म्हणजे काय, हे कृष्णाचंच नाव आहे बरं का. आणि असं आहे का की तुम्ही ओम तत्सत कुठल्याही दान, यज्ञ, तप करण्या अगोदर म्हटलं पाहिजे? नाही. तुम्ही हरे कृष्णाचा महामंत्र सुद्धा म्हणू शकता. पण ब्रह्मदेव आपले पिता आहेत, त्यांनी ही सृष्टी निर्माण केली आणि निर्माण करायच्या अगोदर आरंभी त्यांनी ओम तत्सत म्हटलं.
मग ती एक परंपरा झाली. आपल्याकडे बघा, जर गणपती असेल तर एक परंपरा असते की आमच्याकडे असा शेंदुरी गणपतीची मूर्ती आम्ही आणतो, किंवा आमच्याकडे जेवण पहिल्या दिवशी असं असतं, दुसऱ्या दिवशी असं असतं, किंवा तिसऱ्या दिवशी असं असतं, आमच्याकडे गौरी असते. तर सगळी ही जी असते ना, ही परंपरा असते. ही आई वडिलांना त्यांच्या वडिलांना त्यांच्या वडिलांनी अशी ती खाली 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 आलेली असते. तर त्याचप्रमाणे जेव्हा ब्रह्मदेवानी ओम तत्सत म्हटलं, आपण सुद्धा कुठलंही कार्य करायच्या अगोदर, आणि स्पेशली दान, तप, यज्ञ हे करायच्या अगोदर आपण ओम तत्सत असं म्हणतो. तर आता या ज्या 3 गोष्टी आहेत, ब्राह्मण, यज्ञ आणि वेद, हे खूप महत्वाच्या गोष्टी होत्या. आणि ब्रह्मदेवाला असं वाटत होतं की बाबा कुठे काय मी कमी पडलो तर, म्हणून त्यांनी ओम तत्सत म्हटलं. आता वेद म्हणजे काय आहे? जणू काय आपल्या जीवनाचं ते एक मॅन्युअल आहे. त्याच्यात सगळं लिहिलेलं आहे. कर्तव्य म्हणजे काय, अकर्तव्य म्हणजे काय, आणि ते आपण त्यात काय लिहिलेलं आहे त्याप्रमाणे आपल्या जीवनाचं आचरण त्याप्रमाणे असलं पाहिजे. म्हणून वेद हे खूप महत्वाचे आहेत. मग ब्राह्मण कोण आहे? जो या ब्रह्म प्राप्तीच्या मार्गावर, जो ब्रह्मज्ञान ज्याच्याकडे आहे किंवा ब्रह्मप्राप्तीच्या मार्गावर जो चालला आहे त्याला ब्राह्मण म्हणतात. आणि यज्ञ म्हणजे काय? आणि ब्राह्मणाची आणि कर्तव्य आहे की तो सर्व लोकांना सांगतो, शिकवतो की या मार्गावर कसं चालायचं, वेदांमध्ये काय लिहिलेलं आहे हे तो सगळं समजावून सांगतो. तर तो ब्राह्मण झाला, तो खूप महत्वाचा आहे ब्राह्मण. आणि यज्ञ म्हणजे काय? जेव्हा आपण आपली धार्मिक जीवनशैली असते, तेव्हा आपण आपल्या मनचं ऐकत नाही. आपण कोणाचं ऐकतो? जे वेदांमध्ये सांगितलेलं आहे ते ऐकतो. म्हणजे आपल्या मनचं आपण ऐकत नाही. तेव्हा तो एक प्रकारचा यज्ञ किंवा एक प्रकारचा त्याग होतो. तर या ज्या 3 गोष्टी आहेत या खूप महत्वाच्या आहेत. म्हणून ब्रह्मदेवानी हे ओम तत्सत हे 3 शब्द वापरले आणि कृष्णाला विनंती केली की तू मला मोठी जबाबदारी दिली आहेस, आणि जर काही कमी पडलं तर तू ते सगळं भरून काढ, असं म्हणून त्यांनी या सृष्टी चा आरंभ केला. तर त्यामुळे आपण सुद्धा ओम तत्सत असं म्हणतो. आता आपण एकेका शब्दाचा अर्थ बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अशा प्रकारे परमात्मा प्राप्त करण्यासाठी दिव्यवादी लोक त्याग, दान आणि तपस्या करतात. आणि हे सर्व करताना नेहमी ओमने सुरुवात करतात. ओम इति एतद् ब्रह्मणो नेदिष्ट हम नाम. पहिले ध्येय सूचित करते ओम म्हणजे विष्णू. हे सर्वोच्च ध्येय सूचित करण्यासाठी वैदिक स्तोत्रांच्या सुरुवातीला ठेवलेले आहे. हरे कृष्ण. म्हणजे जेव्हा आपण ओम म्हणतो तेव्हा आपण आठवण काढतो. कोणाची आठवण काढतो? कृष्णाची किंवा विष्णूची आपण आठवण करतो कुठलंही कार्य सुरू करण्या अगोदर. आणि मग आपण तत् म्हणतो. तत् म्हणजे काय? आता आपण ऐकूया. हरे कृष्ण. तद या शब्दाने त्याग, तपस्या आणि दान करावे अशा दिव्य क्रियांचा उद्देश भौतिक गुंतामुक्त होणे हा आहे. तत् त्वम असि
चांदोग्य उपनिषद 8वा स्कंद 6वा स्कंद 8वा अध्याय आणि 7व्या श्लोकात दिलेला आहे. तद्मुक्तीसाठी अलिप्त कार्यांचे वर्णन करतात. या क्रियाकलाप भौतिक परिणामांकडे दुर्लक्ष करून केले जातात. हरे कृष्ण. आता तत् म्हणजे काय, ते कार्य म्हणजे ते कर्म, जे काय आपण करणार आहोत ते कर्म करताना दोन गोष्टी आपल्या लक्षात पाहिजे की माझं काहीच नाहीये. जे काय मी आता दान देणार आहे ते देखील माझं नाहीये, ते मला कृष्णाने दिलेलं आहे आणि ते मी दान करतोय. तर हे जेव्हा अशा विचाराने आपण कुठलंही यज्ञ करतो, दान करतो, तप करतो आणि फळाकडे बघत नाही, हेही आहे की फक्त फळाकडे नाही बघत, पण आपल्याला जर वाटलं हे सगळं माझं आहे, तसंही उपयोग नाही, हे सगळं माझं नाहीच आहे, या सगळ्यावर देवाचा हक्क आहे आणि फळ सुद्धा नको. तर जेव्हा आपण असा विचार करतो तेव्हा त्या भावनेला आपण तत् म्हणतो. आणि तत् म्हणजे काय की आपण बघा इकडे दिलंय, भौतिक परिणामांकडे दुर्लक्ष करून हा यज्ञ केला जातो, म्हणजे कृष्णाच्या आनंदासाठी तो यज्ञ आहे, तो आपण करतो. आता सत बघूया. कृष्ण. सत या परमात्म्याच्या नावाचा सत्य भावात आणि श्रेष्ठ भावात प्रयोग केला जातो. तसेच हे पार्था अर्थात पृथापुत्र अर्जुना, उत्तम कर्मातही सत शब्द योजला जातो. तसेच यज्ञ, तप आणि दान यामध्ये जी स्थिती अर्थात आस्तिक बुद्धी असते तिलाही सत असे म्हणतात. आणि त्या परमात्म्यासाठी केलेले कर्म निश्चयाने सत असे म्हटले जाते. दुःखी एव सौम्या, चांदोग्य उपनिषद 6वा स्कंद 2रा अध्याय आणि 1ला श्लोकामधनं घेतलंय. सत म्हणजे शाश्वत, परमेश्वराच्या सेवेसाठी केलेले कार्य, खरे आध्यात्मिक स्वरूप प्रकट करा. अशा कृतीमध्ये कृती करताना शाश्वत बनतो आणि क्रियाकलाप शाश्वत असतात आणि क्रियाकलापांचे फायदेही शाश्वत असतात. हरे कृष्ण. आता सत म्हणजे काय, शाश्वत म्हणजे जे काय आपण करतोय ते कृष्णाच्या आनंदासाठी करतोय, हे तत् झालं. आता हे जेव्हा आपण शाश्वत म्हणतो तेव्हा काय होतं, जे काय आपण करतोय दान, तर जो दान करतोय तो सुद्धा शाश्वत होतो. मग जे काय त्याला फळ मिळणार आहे तेही शाश्वत असतं. म्हणजे यामध्ये जे काय आपण करतो या कार्यामध्ये आपला उद्धारच असतो आणि आपल्याला शाश्वत फळ मिळतं. हा अर्थ सतचा आहे बरं का. हे बघा इकडे दिलं, अशा कृतीमध्ये जो कृती करणारा असतो तो शाश्वत होतो. ते क्रियाकलाप सुद्धा शाश्वत असतात आणि फळ सुद्धा शाश्वत असते. म्हणजे थोडक्यात जेव्हा आपण कृष्णाच्या आनंदासाठी काही करतो, आपल्याला जे फळ मिळतं ते शाश्वत असतं आणि आपला उद्धार होतो. आता ओंकाराबद्दल सांगितलंय. श्री कृष्ण. वस्तुतः दिव्य ध्वनी ओंकार जरी अ, उ आणि म या 3 अक्षरांच्या संयोगात दिव्य सामर्थ्य असते आणि जो ओंकाराचा जप करतो त्याला लवकरच ओंकार आणि भगवान विष्णू वेगळे नसल्याची जाणीव होईल. हरे कृष्ण. आता बघा ओंकाराबद्दल किती कृष्णाने सांगितलंय. 7वा 8वा अध्याय आहे, 9वा परत 10व्या अध्यायात सांगितलंय, आता परत 17व्या अध्यायात कृष्ण सांगतोय. आता इकडे कृष्णाने सांगितलंय ओम हा 3 शब्दांचा 3 शब्द मिळून ओम शब्द तयार होतो. तर तो कुठला, अ, उ आणि म. तर अ म्हणजे काय, अ म्हणजे कृष्ण. उ म्हणजे काय, उ म्हणजे कृष्णाची शक्ती जी राधा आहे आणि
म म्हणजे काय? म म्हणजे सगळे जीवात्मे आहेत. तर अ, उ आणि म अशी ही फोड जी सांगितलंय ही चैतन्य चरितामृत आदी लीलामध्ये याचं वर्णन आलेलं आहे. आता मला वाटतं आपला झालाय आता हे एकच वाचायचं आहे. हरे कृष्ण. अकार्यञ्चते कृष्णः सर्वलोकैकनायकः ओंकारच्यते राधा म करो जीववाचकः. अकार्यञ्चते कृष्णः म्हणजे अ हे जे अक्षर आहे कृष्णाला सूचित करते, जो सर्व लौकिक नायक आहे. सर्व जीव आणि ग्रह भौतिक आणि आध्यात्मिक यांचा स्वामी आहे. उ हे जे अक्षर आहे हे श्रीमती राधा राणींनी कृष्णाची आनंद शक्ती साठी संबोधलं आहे. आणि म म्हणजे मकार जीवांना सूचित करते. हरे कृष्ण. तर ही या ओंकाराचा अर्थ आहे. अ, उ आणि म. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्था अर्थात पृथा पुत्र अर्जुना, श्रद्धेशिवाय केलेले हवन, दिलेले दान, केलेले तप आणि जे काही केलेले शुभ कार्य असेल ते सर्व असत म्हटले जाते. त्यामुळे ते ना इहलोकात फलदायी होतं ना परलोकात. हरे कृष्ण. म्हणजे बघा, समजा जर श्रद्धेशिवाय तुम्ही काही केलं, जप केला, यज्ञ केलं, श्रद्धा नाहीये तर हे काय आहे? कृष्ण म्हणते सगळं फुकट जातं. तुम्हाला या लोकात सुद्धा फळ मिळत नाही, परलोकात सुद्धा काही मिळत नाही. हा अर्जुनाचा प्रश्न होता की श्रद्धा आहे पण मी जे शास्त्रात लिहिलेलं आहे ते न पाहता माझ्या मनचं मी माझ्या मनाची उपासना मी करीन, माझ्या मनचं सगळं मी करीन तर मला काय होईल, त्याचे फायदे काय आहेत? तर इकडे कृष्णाने सांगितलंय, एक तर तुम्ही जर शास्त्र वाचली नाही तर जे काय तुम्ही करता ते श्रद्धेशिवाय करता आणि तुम्हाला त्यात काहीही यश मिळणार नाहीये या लोकात किंवा परलोकात. असं करून आता हा अध्याय झालेला आहे. तर आपण बघितलं आजच्या अध्यायात की अर्जुनाने अनाधिकृत उपासनेबद्दल चौकशी केली. मग उपासना म्हटल्यानंतर कृष्णाने सांगितली ती विविध तऱ्हेची असते, कारण तुमची श्रद्धा वेगवेगळी असते. तुमच्या गुणांवर श्रद्धा 3 तऱ्हेची असते. तुम्ही असलेल्या गुणामुळे तुम्ही विविध अन्न खाता. मग यज्ञ ही 3 प्रकारचे, तप सुद्धा 3 प्रकारचे, दान धर्म सुद्धा 3 प्रकारचे आणि मग शेवटी ओम तत् सत याचा अर्थ सांगितलाय. आणि मग कृष्णाने उत्तर दिलेलं आहे. हे हा जो पहिल्यांदाच प्रश्न केलेला आहे अर्जुनाने की जर तुम्ही शास्त्रांचं न ऐकता तुमच्या मनाने तुम्ही कुठली तरी उपासना केली तर तुम्हाला फळ मिळणार नाही. आता काही तुम्हाला प्रश्न आहेत का? की मी माताजी करू का? मला हॉस्पिटलला जायचं. बरं चालेल. ओके माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण.